आपल्या सगळ्या हिंदूंच्या घरामध्ये वर्षभरात एकदा तरी एक भटजी नावाचा प्राणी येतो. काहीतरी कारणाने येतो. गणपती बसवायला येतो, गणपतीच्या शिड्या निघाल्यापासून ते बंद झालं, मग नवरात्रात येतो. काहीच नाही तर एक लक्ष्मीचं पूजन मात्र काही जण करतातच, कारण ती हवी असते सारखी आपल्याला. काही असू दे. सत्यनारायण त्याच्यासाठी घालतात, म्हणजे नारायण आला की लक्ष्मी त्याला भेटायला घरात येते म्हणून. सगळ्यात स्वार्थ दडलेला आहे. पण काहीही कारणाने एक भटजी नावाचा प्राणी एकदा तरी वर्षातून घरात येतो आणि कुठल्याही मंगल कार्याची सुरुवात एका मंत्राने करतो तो, आणि कृती करायला सांगतो तो यजमानांना. ती कृती असते की एक पळीवर पाणी तामणामध्ये सोडा, आणि तो तेव्हा मंत्र म्हणतो. आमच्या अजिबात लक्ष नसतं त्या भटजीकडे, तो काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष नाही आमचं. आमचं लक्ष असतं साडी कुठली बायकोनी नेसली. आम्हाला सगळं प्रदर्शन करायचं असतं. कार आणलेच का ग ते लॉकरमधले दागिने, आता पाहुणे येणार दाखवायला पाहिजे ना आमचं किती श्रीमंती आहे. नसले तरी चालते, श्रीमंती दाखवायची असते आम्हाला ती, कारण आमची सगळी गडबड इथूनच झालेली आहे. श्रीमंतीची व्याख्याच आम्हाला माहीत नाही आहे. आम्हाला गाड्या 4 मर्सिडीज 2 बंगले आणि बायकोच्या गाड्यात दागिने म्हणजे श्रीमंत वाटतं. नाही, ज्या माणसावर मी बोलतोय ना त्याच्या खात्यात काहीच नव्हतं, पण 54 वर्ष जाऊन आज एवढी गर्दी, त्यांचे विचार ऐकायला जमले, ही श्रीमंती आहे. उद्या कोणतरी श्रीमंत माणूस जाईल अंबानी विंबानीसारखा, त्याच्यानंतर 54 वर्षांनी येतील का ऐकायला? कोण येणार नाही, कोण येत नाही. याला म्हणतात श्रीमंती. श्रीमंती कशाला म्हणायचं हे आपल्याला शिकवलंच नाही. अशी कुठे व्याख्या नाही. मी इतकं वाचन करतो, मला अजूनपर्यंत श्रीमंत या शब्दाची व्याख्या कुठे वाचायला मिळालेली नाही आहे. श्रीमंत आणि यशस्वी होणं म्हणजे नेमकं काय, कशाला म्हणायचं? यशस्वी हो, आम्ही यशस्वी झालो हे म्हणायचं कशाला? त्याला परिमाणच नाही, त्याला मोजपट्टीच नाही. तर आपण हे हिंदू आहोत म्हणजे काय आहोत? तर तो भटजी एक मंत्र म्हणतो, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिन्निधी कुरु. आणि मग तो अर्घ्य द्यायला सांगतो, हातावरनं पाणी सोडायला सांगतो. बघा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी 7 नद्या. या 7 नद्यांना अर्घ्य देऊन त्या 7 नद्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय हिंदू धर्माच्या कुठल्याही मंगल कार्याची सुरुवातच होत नाही. इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आपली आयडेंटिटी, आपली ओळखच त्या 7 नद्यांमुळे आहे. हा हिंदू शब्दाची निर्मितीच त्या 7 नद्यांमुळे झालेली आहे. बरं, या 7 नद्या अशा आहेत, जगामध्ये एकमेव असा देश आहे की ज्या या 7 नद्या कधी अटत नाहीत. त्यातल्या 4 हिमालयातनं उगम पावतात, 3 इकडनं उगम पावतात, आणि या सगळ्या नद्या बारमाही 24 तास भरून वाहणाऱ्या नद्या आहेत. म्हणून तो नदी जोड प्रकल्प. ह्या जर नद्या एकमेकांना जोडल्या तर कधीही भारतामध्ये दुष्काळ पडू शकत नाही. पण त्याला विरोध तेवढ्यासाठीच आहे की दुष्काळ जर पडलाच नाही तर दुष्काळग्रस्त निधी 400 कोटी 500 कोटी कसा जाहीर करणार? तो जाहीर तर झालाच पाहिजे दरवर्षी. तो जाहीर झाला की त्यातले 100 कोटी खर्च होतात, बाकी 300 कोटी आमचे येतात. बरोबर आमदार 5 वर्षामध्ये एक तिकडे मोठी हवेली तयार होते, गाड्या येतात, 7 पिढ्यांची व्यवस्था करून ठेवतात. म्हणून ह्या 7 नद्यांवर, हा 7 नद्यांचा प्रकल्प ब्रिटिशांनी पहिल्यांदा बांधला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये. भारतातल्या 7 नद्या जोडून आपण यांचं भलं करूया, कारण त्यांना तेव्हा वाटत होतं की आपण वर्षानुवर्ष इथेच राहणार आहोत. पण जसं पहिलं महायुद्ध झालं, जसं दुसरं महायुद्ध झालं, आणि त्यांच्या लक्षात आलं की नाही, आता यापुढे भारतात आपण राज्य करू शकणार हे प्रॅक्टिकली शक्य नाही. आता आपल्याला कंपल्सरी इथनं निघावं लागणार आहे. असं नाही झालं की एक माणूस खाली वाकला म्हणून 1000 माणसं खाली वाकली, त्याने मीठ उचललं, मग 1000 माणसांनी मीठ उचललं, चले बॅगा भरून तयार होते आणि गेले. जायला एवढं सोपं आहे काय ते? एवढं सोपं असतं झाशी राजांनी ते नसतं केलं. मिठच उचलायचं होतं ना. लढावं लागतं, रक्त सांडावं लागतं, त्याशिवाय देशाला स्वातंत्र्य नाही मिळत. रक्ताचे पाठ व्हावे लागतात. अशा या 7 नद्यांच्या काठावर राहणारे ते सप्त सिंधू म्हणून त्यांना ओळखलं जायचं. तशी परकीय आक्रमण होतात, त्या आक्रमणामध्ये फक्त तलवारीला तलवार भिडत नाही, संस्कृतीला संस्कृती भिडते, भाषेला भाषा भिडते.
आणि मग आक्रमण करणारे कित्येक काळ आणि वर्षानुवर्षे मग तिथेच रुजू होतात, तिथेच राहतात. हुणांचं आक्रमण झालं, हुण आमच्यामध्ये कधी मिसळून गेले आम्हाला कळलंच नाही. शकांचं आक्रमण, वसुधैव कुटुंबकमची भावना आमच्या रक्तात, आमच्या मनात आहे. कारण आम्ही मनुष्य जातीचे पुजारी आहोत, आम्ही माणुसकी धर्माचे पुजारी आहोत. तर आलेल्या प्रत्येक माणसाला सामावून घेणं हीच हिंदू धर्मियांचं वैशिष्ट्य आहे. 5 मुसलमान शाहीच्या विरोधात राजा लढला. बरं, शिवाजी महाराजांचा उल्लेख मी एकेरी केल्यावर लगेच भावना दुखवण्याची काही गरज नाही बरं का. कारण हल्ली ही भानगड आहे, प्रत्येकजण एक भावना नावाची एक नाजूक बाई घेऊन फिरत असतो. जरा आम्ही काय बोललो की ती इतकी नाजूक आहे, फुंकर मारली तरी दुखावते ती. तर असं अजिबात नाही. शिवाजी एकेरी म्हणतो याचाच अर्थ तो माझ्या हृदयामध्ये घट्ट बसलेला आहे. हृदयात माझ्या आई वडील 33 कोटी देवांच्याही वरची जागा आहे त्याची, म्हणून मी एकेरी म्हणतो त्याला. आज लता मंगेशकर एवढ्या मोठ्या गायिका आहेत, 90च्या घरात पोचल्या आहेत, पण गाणं ऐकल्यावर आपण काय म्हणतो पटकन, काय लता गाते नाही. याचा अर्थ तिचा अपमान नसतो, तो अतोनात प्रेम असतं. काय माझा शिवाजी होता नाही असं म्हणणं म्हणजे शिवाजीचा अनादर होत नाही. शिवाजीवर अतोनात प्रेम आहे, हृदयामध्ये अशी घट्ट जागा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. म्हणून ते एकेरी असं पटकन निघून जातं. आईला आपण आई म्हणतो, अगं हे आई म्हणतो, अहो आईसाहेब असं म्हटलं तर लांबच राहणार बघा. आई म्हणतो, बाबाला आपण अहो बाबा म्हणतो नाही, तर थोडंसं अंतर असतं. आताच्या पिढ्यांनी ते पण अंतर काढून टाकले, ए बाबा म्हणायला लागले, जवळ आली बघा पोरं. पूर्वी आम्ही उगाच अहो बाबा म्हणून आयला वडील आमचे लांब राहिले हो. तसं लगेच काय काय प्रत्येक शब्दावर भावना वगैरे दुखवण्याची गरज नाही बरं का, आधीच सांगतो. आणि जर कुठले चष्मे हल्ली ते एक भानगड झालेली आहे. भाषण करणारा कोण, त्याचं आडनाव काय ते पहिलं बघितलं जातं. मग त्याच्याप्रमाणे ते 3-4 चष्मे घेऊन बसलेले असतात. कोण आहे, पुंगशे. पुंगशे म्हणजे कोण रे, ब्राह्मण. अरे ब्राह्मण काय कोकण असतो हो, हां. मग लगेच तो चष्मा काढून आला, मग लगेच मग त्याचं बोललेलं प्रत्येक वाक्याचा विचित्रच अर्थ काढायचे. असं काही करायची गरज नाही. अत्यंत तिराईत होऊन, अत्यंत प्रगल्भ होऊन भाषण ऐका. खऱ्या अर्थाने इथून काहीतरी बदलायला सुरुवात होईल. नुसते 136 करोड देश म्हणून ही सर्वात मोठी लोकशाही इथून बोंबललेलीच आहे लोकशाही, बरोबर की नाही साहेब. नुसती संख्या मोठी म्हणून जगातली मोठी लोकशाही म्हणतो आपण. इथून लोकशाही नाही आमची मोठी झाली, आम्ही आणखीन मागेच चाललोय. अहो सहज आम्ही चांभार चौकशा कशाला करतो असे शब्द सहज आम्ही नाटकात सिनेमामध्ये वापरत होतो, आता वापरता येत नाहीत. लगेच भावना दुखवतात, लगेच त्या समाजाची मोर्चे यायला लागले. काय ढोर मेहनत करतोस हे सहज बोलत होतो. पण आमच्या महाराष्ट्राचे एक केंद्रीय तिथे गृहमंत्री झाले आणि तेव्हा लक्षात आलं, अरे बापरे, ढोर नावाची जमात आहे. परवा अग्निहोत्राचं शूटिंगमध्ये मी त्या भावाला म्हणतो, तो घर कॅप्चर करायला येतो बघा वाडा, तर तेव्हा मी त्याला म्हटलं, अरे चांडाळा. तर मला एकदम चॅनलमधनं फोन आले, तो शॉट परत द्या. म्हटलं का, चांडाळा म्हणायचं नाही, चांडाळ नावाची म्हणजे जमात आहे, ती दुखावली जातील. अरे बापरे म्हटलं, अरे बोलायचं काय मग. हे काय कोणाच्या भावना दुखावण्यासाठी बोललेलं नसतं, हे वाक्यप्रचार आहे तो. भटाला धरी ओसरी, भट हातपाय पसरी, हे मात्र बोललं चालतं, कारण काय फरकच पडत नाही जायला. एक तर मतपेटी नाही, आहेतच मुळात 3.5%. त्यात ते सगळेच एकमेकाला शहाणे समजतात. तू कोण सांगणार जायला मला, त्यामुळे ते संघटित होत नाही. मग त्यातले 1.5% मतदानाला जातात, ते काही करून त्या कमळावरच मारतात. मग तो सिंधिया आला गेला तरी आम्ही कमळ सोडणारच नाही, जायला काय वाटेल ते करा. त्यामुळे बाकीची आमची मतं पिटीत नाही, त्यामुळे कोणी बोला. म्हणून सावरकरांना टार्गेट जे करण्याचं कारण आहे ना, ते त्यांची जात. सावरकरांना टार्गेट केलं म्हणून काही रस्त्यावर मोर्चा आलेले बघितलं का कधी? कधीही नाही. फक्त विचार करून बघा दुसऱ्या नेत्याबद्दल असं बोलल्यावर काय होईल, राडे होतील. म्हणजे ज्या माणसांनी जात संपुष्टात आणण्यासाठी जीवन झटलं त्यांना ब्राह्मण, आणि ज्यांनी धर्म मानला नाही, माणुसकी धर्मासाठी जगले, त्यांना हिंदू, या 2 चौकटीत बसवलं. ह्याच्या एवढं दुर्दैव नाही हो देशात.
तर जशा आक्रमणामध्ये भाषांचं आक्रमण झालं, सगळ्या एकमेकांमध्ये मर्ज होत गेल्या, तसं सप्त सिंधूला सचा अपभ्रंश होतो, सप्ताहाचा हप्ता होतं, सरस्वतीचं हर हवती होतं, केसरीचं केहरी होतं, असे अनेक शब्द तुम्हाला मिळतील. तसं सप्त सिंधूचं हप्त हिंदू झालं. सिंधू ही राणी नदी, म्हणून सिंधू नदीच्या काठावर राहणारे ते हिंदू, असा हा हिंदू शब्द प्रचलित झाला. हिंदू म्हणता येईना, ते सगळे इंडू इंडू म्हणायला लागले. म्हणून इंडू राहणारे ते इंडूया, इंडूयाचा अपभ्रंश होत इंडिया झाला. जवळजवळ 550 संस्थानं आणि राजे रजवाडे या देशामध्ये राहत होते. असं अखंड राष्ट्र नव्हतं. पण जेव्हा जेव्हा सिंधू नदीच्या पलीकडनं जेव्हा आक्रमण होईल, तेव्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन लढूया. संकट गेलं की पुन्हा आपापल्या राज्यामध्ये स्थिरावूया. म्हणून ज्या भारत राजांनी सर्वांना एकत्र आणलं, म्हणून ते भारतवर्ष, म्हणून या देशाचं तिसरं नाव भारत. जगामधला एकमेव देश आहे ज्याला भारत पण म्हणतात, हिंदुस्थान पण म्हणतात आणि इंडिया पण म्हणतात. बाकी कुठल्याही देशाला अशी नावं नाहीत. आता बघा, तुम्हाला स्टिकर वाचल्यावर का गर्व वाटतो ते आता कळेल. आता खऱ्या अर्थाने असे व्हाल तुम्ही. आणि दूध ठेवल्यावर फुस्स होणार नाही बघा. आता का माहितीच नाही आम्हाला. आम्ही हिंदू आहोत म्हणजे नेमके काय आहोत? धर्म एकच आहे हो. नदीचा धर्म काय? उगम पावल्यानंतर वाटेल ते अडथळे आले, दऱ्या आल्या, खोऱ्या आल्या, उंच पर्वत आले, हिमालय आला, मानव निर्मित भिंती आल्या, सगळ्यावर मात करते नदी आणि शेवटी समुद्राला जाऊन मिळते, समुद्रामध्ये विलीन होते. आणि जाताना संपूर्ण प्रवासामध्ये पाणी म्हणजे जीवन, आजूबाजूचे सर्व सजीव प्राण्यांना, पक्ष्यांना, वनस्पतींना हे जीवन देण्याचं काम करते. तो तिचा धर्म आहे. असं आपण म्हणत नाही ही मुस्लिम नदी आहे, ही हिंदू नदी आहे, असं कधी म्हणत नाही आपण. अग्नीचा धर्म काय? एका विशिष्ट अंतरापर्यंत आलात अग्नीच्या जवळ, तो ऊब देते. अग्नीत पडलात की जळून खाक. तिथे आरक्षण नाही आहे. पोंक्षे ओपनकडे पडला, पटकन गेला. 40% आरक्षण, त्यांचा 40% भाग शिल्लक आहे, तो जळलाच नाही, बाकी जळला. असं काही होत नाही हो. सगळं पडलं की जळणार. तो त्याचा धर्म आहे. मी कलावंत आहे, माझा धर्म काय? 2.5-3 तास तुम्हाला तुमच्या आयुष्यातनं बाहेर काढू, एका वेगळ्या विश्वात सैर करायला नेणं, हा माझा धर्म आहे. वकिलाचा धर्म काय? आलेल्या आशिलाला न्याय मिळवून देणं. डॉक्टरचा धर्म काय? आलेल्या पेशंटला बरं करणं. हा आपापला धर्म आहे. धर्म म्हणजे गुणधर्म. म्हणून आपण हिंदू आहोत आणि म्हणून आपण मातृधर्म आहे आपला. आपण संपूर्ण जगाला अखेर जायचं हिंदू धर्मामध्येच विलीन व्हायचंय. नद्या किती कशाही वाहू देत, शेवटी येणार हिंदू धर्मामध्येच, म्हणजेच मनुष्य धर्मामध्ये, म्हणजेच माणुसकी धर्मामध्ये. मग सावरकरांना विचारलं की तुमचं अंतिम ध्येय काय आहे? तेव्हा ते म्हणाले, मला जर असं विचारलं तुझी जात कुठली तर मला हे सांगायला आवडेल मनुष्य जात. तुझा धर्म कुठला तर मला हे सांगायला आवडेल माणुसकी धर्म. आणि तुझं राष्ट्र कुठलं तर मला हे सांगायला आवडेल की पृथ्वी हे माझं राष्ट्र आहे. पण हे अंतिम ध्येय जर साध्य करायचं असेल तर आधी मला या हिंदुस्थान नावाच्या देशातल्या हिंदूंना एकत्र आणावं लागेल. मी ह्या सगळ्यांना हिंदू म्हणून एकत्र आणतो. अमेरिकेतले लोक अमेरिकन म्हणून एकत्र आणतील, इंग्लंडमधले लोक ब्रिटिश म्हणून एकत्र आणतील, फ्रान्समधले लोक फ्रेंच म्हणून आधी एकत्र येतील. आम्ही सगळे आपापल्या ठिकाणी आधी एकत्र येऊ, मग सगळे आपण पृथ्वी या राष्ट्रामध्ये विलीन होऊन जाऊ. गोव्यातली माणसं आधी गोवेकर म्हणून एकत्र येतील, महाराष्ट्रातली महाराष्ट्र म्हणून एकत्र येतील, गुजरातमध्ये गुजरात म्हणून एकत्र येतील, मग आपण सगळ्या मधल्या भिंती आपोआप गळून पडतील, मग सगळे आपण भारत म्हणून एकत्र येऊ, हिंदुस्थान म्हणून एकत्र येऊ. मग असे प्रत्येक राष्ट्र तयार होतील आणि मग सगळे एकत्र येऊ आणि त्या दिवशी पृथ्वी हे एकमेव राष्ट्र निर्माण होईल. आणि त्या पृथ्वी राष्ट्राचं राष्ट्रगीत असेल वंदे मातरम. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम. रिपुदलवारिणीम तमामितारिणीम. बघा ना काय वर्णन आहे. हे असं आहे हा हिंदू धर्म, अशी आहे ही सुंदर जात. म्हणून सनातन हिंदुत्व हे सावरकरांना मान्य नाही, कारण सनातन हिंदू धर्मामध्ये जात आहे, वर्ण आहे. सावरकर म्हणतात ह्या जाती, ह्या मी जात जन्म कुठे घ्यायचा हे माझ्या जोपर्यंत हातात नाही तोपर्यंत मी जात मानणार नाही. जन्माधिष्ठित जात मला मान्य नाही, कर्माने मी जात असली पाहिजे. बघा ना सगळ्या जातीच मुळात व्यवसायावर आधारित आहेत. चांभार, कुंभार, लोहार, वाणी, ब्राह्मण, क्षत्रिय, बघा ना सगळे व्यवसाय आहेत. ते
मग एक जावरकर म्हणतात एका ठिकाणी एक 10 पिढ्या चांभारकीचा व्यवसाय करतोय माणूस, पिढ्यानं पिढ्या चांभारकीचा व्यवसाय करतोय, आणि मग एक त्याच्यातली पुढची पिढी म्हणाली नाही आता मी वेधशाळेत जाऊन वेदशास्त्र संपन्न होणार. आणि 10 पिढ्यानंतर त्या चांभारांच्या घरातला एक मुलगा वेधशाळेमध्ये गेला, वेदशास्त्र संपन्न झाला, मुखोद्गत त्यांनी केला वेद, आणि तो अतिशय उत्तम पद्धतीने सत्यनारायणाच्या पूजा आणि मुंज आणि लग्न लावायला सुरुवात केली. तरी सुद्धा त्यांनी जातीचं नाव काय लिहायचं, आता त्यांनी ब्राह्मण लिहायला पाहिजे. का तो कर्माने काय झाला, कर्म त्याच्या हातात आहे, जन्म त्याच्या हातात नाही. जन्म चांभाराच्या घरात झाला हे त्याच्या हातात नाही आहे, मग त्याला आपण चांभार म्हणून लेबल कसं लावू शकतो. म्हणूनच सनातन हिंदू धर्म हा फेल्युअर ठरतो. मग सनातन हिंदू धर्म एकत्र आणायचं पडलं तर कधीच एकत्र येऊ शकत नाही. म्हणून मग त्याने राष्ट्रीय हिंदुत्व नावाची व्याख्या केली. आसिता सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव हिंदुरती स्मृता. पितृभू पुण्यभूश्चैव, मातृभू म्हटलेलं नाही आहे. मी 100 वर्ष इथे राहिलो तर मी म्हणू शकतो ही माझी मातृभूमी आहे. पितृभूमी आहे असं म्हणू शकत नाही मी. पुण्यभूमी आहे असं म्हणू शकत नाही मी. मातृभूमी म्हणू शकतो मी, पितृभूमी नाही म्हणू शकत. पितृभूमी माझ्या हातात नाही. पितृभूमी म्हणजे काय, आपली पित्र इथली पाहिजेत, म्हणजे माझा मूळ पुरुष इथला पाहिजे. म्हणजे पुंशे घराण्याचा मूळ पुरुष तो ह्याच सप्तसिंधूच्या काठावर जन्माला आलेला असला पाहिजे. तुमच्या प्रत्येकाच्या घराण्याचा मूळ पुरुष ह्या 7 नदींच्या काठावर जन्माला आलेला असला पाहिजे. हे सगळे आपले पितृभू आहेत, पित्र आहेत आपली. हे सगळ्यांची पित्र कुठली आहेत, ह्या सप्तसिंधूच्या काठावरचे आहेत. हा एक प्रचंड मोठा समान धागा आहे. महाराष्ट्रात मराठी, गोव्यात गोवेकर, गुजरात गुजराती, केरळ अशी सगळी वेगवेगळ्या भाषांनी विखुरलेले आहेत. पण या सगळ्यांना जोडणारी काही कॉमन तत्व आहेत. ती कुठली आहेत, का आपण एकत्र आहोत, का इतकी विविधतेतून एकता काय भारतामध्ये. कारण या सगळ्यांचं मूळ आपल्या सगळ्यांचे पितृभू, आपले पित्र सगळ्यांचे, केरळमधला असू दे, मिझोराममधला असू दे, दिल्लीतला असू दे, महाराष्ट्रातला असू दे, गोव्यातला असू दे, या सगळ्यांचे मूळ पुरुष कुठले आहेत, सप्तसिंधूच्या काठावर राहणारे. म्हणून तो नाळ जोडलेला आहे. पितृभू पुण्यभूश्चैव. पुण्यभू म्हणजे काय, पुण्यभूमी म्हणजेच तीर्थक्षेत्र. आम्हाला जायला लागत मक्केला. आमचं काशी इथेच, मथुरा इथेच. आमची सगळी क्षेत्र तीर्थक्षेत्र ह्याच सप्तसिंधूच्या काठावर आहे. पुण्यात्मे सगळे इथेच आहेत. आमचे सगळे संत महात्मे. आमचा पोप येत नाही इंग्लंडवरनं आदेश द्यायला. आमचे तुकाराम महाराज इथलेच, आमचे ज्ञानेश्वर माऊली इथलीच, आमचे रामदास स्वामी इथलेच, एकनाथ महाराज इथलेच. आमचे सगळे संत महात्मे पुण्यात्मे इथलेच, पुण्यभूमी इथलीच, पित्र इथलीच. अशा धाग्यांनी जे युक्त आहेत ते सगळे हिंदू आहेत. आणि म्हणून हिंदुत्व हा राष्ट्रीयत्व असलं पाहिजे या अर्थाने. मग भेद येत नाही बघा त्याच्यात. ह्याच्यात जातीचं भानगड येत नाही बघा ह्या राष्ट्रीय हिंदुत्वामध्ये. क्लिअर कट आपली मुळं एकत्र आहेत. केवळ शत्रूचा शत्रू तो मित्र असं नाही आहे. मग एक गोष्ट सांगतात, महापूर आला मोठा. मग त्या महापुरामध्ये एक माणूस बुडायला लागला, गळ्यापर्यंत छातीपर्यंत पाणी आलं. अरे बापरे, आता काय करायचं, आता वाहून जाणार मी. तेवढ्यात त्याचं लक्ष गेलं बाजूच्या एका झाडावरती. मग तो म्हणाला, त्या लक्षात आलं या झाडावर चढून बसलो तर वाचू आपण. मग तो झाडावर पटकन वर चढून बसला, फांदीवर जाऊन बसला. खाली पाणी वाहत होतं. सुटलो म्हणाला, 4 दिवस उपाशी राहिलो, काय मरत नाही, पाणी ओसरलं की खाली उतरू. तोपर्यंत पाण्याची पातळी वाढली, परत ती फांदी पण बुडाली, अजून वर गेला. अजून पाण्याची पातळी वाढली, अजून वर गेला. अगदी त्या वृक्षाच्या शेवटच्या एकच फांदी असते बघा वरती, अगदी डोलत असते ती, तिथे जाऊन बसला. पाणी थांबलं, वर यायचं. होश म्हणाला, आता वाचलो म्हणतोय, तेवढ्यात त्याच फांदीवरती एक विषारी नाग पण त्याचाही जीव वाचवत वाचवत तोही वर आला होता. चायला दोघंही एकाच फांदीवर. आता मनुष्य विचार करतो की ह्याला जर मी ढकलायला गेलो आणि जर त्यांनी दंश केला तर मी खाली पडेन. दोघांचा सध्या शत्रू कोण आहे, महापूर. जोपर्यंत महापूर आहे तोपर्यंत आपण काही हलायचं पण नाही.
नागही हाच विचार करतो, मी आत्ता याला दंश मारायला गेलो आणि ह्यानी जर लाथाडलं आणि मी जर खाली पडलो तर खाली मरण आहे, डायरेक्ट वाहून जाणार आपण. महापुरात काही चालत नाही. म्हणून दोघं, महापुराची अवस्था 4-5 दिवसांची आहे, तोपर्यंत ते दोघं शांत आहेत, मित्र आहेत. म्हणजे ते खरे मित्र आहेत का? इथेच आम्ही चुकलो. आम्ही या 4 दिवसांच्या विश्वास ठेवला आणि कायमस्वरूपी आमचे ते मित्रच आहे असं म्हणत आलो. नाग मात्र तसं म्हणायला तयार नाही. तो वेळ आली की दंश करणारच, तो त्याचा धर्म आहे. लोकशाहीमध्ये एका विशिष्ट मर्यादेपर्यंत अल्पसंख्याकांना महत्त्व प्राप्त होतं, पण तेवढंच महत्त्व लक्षात घेऊन जर राज्य करायला लागले तर त्या देशाचं फक्त वाटोळं होतं, जे भारताचं झालं. एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच त्या अल्पसंख्याकांना महत्त्व द्यायचं असतं, पुढे नाही. ज्या राष्ट्रामध्ये बहुसंख्याकांचा आदर केला जातो तेच राष्ट्र बलाढ्य होतं, महासत्ता बनतं. आणि ज्या राष्ट्रामध्ये बहुसंख्याकांचा अनादर केला जातो ते राष्ट्र कधीच मोठं होऊ शकत नाही, जे भारताचं झालं. या अल्पसंख्याकांना इतकं महत्त्व दिलं गेलं की बहुसंख्य हिंदूंकडे कायमच दुर्लक्ष केलं. म्हणून हा एकमेव देश आहे जिथे क्रिमिनल लॉ एक आहे पण सिव्हिल लॉ एक नाही. हे असं दळबद्री कधीच कुठे नसतं. निधर्म असं कधी अस्तित्वात नाही. निधर्म हा शब्दच अस्तित्वात नाही, हा अनैसर्गिक आहे. अहिंसा आणि निधर्म हे दोन्ही शब्द अनैसर्गिक आहे. निधर्म कसा? अहो, दगडाला निधर्म आहे की नाही? दगडाचा काय धर्म आहे? कोणी सांगू शकेल दगडाचा काय धर्म आहे? काठीने? हा, नाही, तो धर्म नाही आहे त्याचा. कठीण आहे तो आहे. कठीण माणसं पण असतात, पोलाद पण कठीण असतं, लोखंड पण कठीण असतं. फक्त कठीण आहे हा धर्म नाही. तो जोपर्यंत कोणी हलवत नाही तोपर्यंत हलत नाही बघा. तो वळत पण नाही, त्याला वळवायला माणूस यावा लागतो, असा हलवावा लागतो त्याला. किंवा पाण्याचा मोठा जोर आहे तर तो हलतो, किंवा वृक्षाच्या फांदीने हलतो. कोणीतरी त्याला आणून हलवावं लागतं. जर त्याला 2000 वर्ष एखाद्या दगडाला कोणी हलवलंच नाही तर तो हलतही नाही, तो त्याच्या धर्माला जागतो. मग सावरकर म्हणतात जिथे दगडाला पण धर्म आहे तिथे मनुष्याला धर्म नाही असं कसं होईल? मनुष्य निधर्मी कसा? आणि जर मी इथे विचारलं, या सभागृहामध्ये प्रत्येकाला विचारलं मी, जर तुझा धर्म काय, तर कोणीतरी हिंदू म्हणेल, कोणीतरी ख्रिश्चन म्हणेल, कोणीतरी मुसलमान म्हणेल. निधर्मी असं एकही माणूस म्हणत नाही. आणि जर मग असं म्हणत नसेल तर तो देश निधर्मी कसा? आणि मग जर जगाच्या नियमाप्रमाणे त्या देशामध्ये जर 80% बहुसंख्य हिंदू आहे तर तो देश हिंदू धर्माचाच आहे हे सांगायला कुणाचीच गरज नाही. हे राष्ट्र हिंदू राष्ट्रच आहे हे सांगायला कुणाची गरज नाही. हा जगाचा नियम आहे. हे निधर्मी कसं? फ्रान्स फ्रेंचांचा आहे कारण तिथे फ्रेंच बहुसंख्य आहेत. इंग्लंड ब्रिटिशांचा आहे, स्पेन स्पॅनिश लोकांचा आहे, अमेरिका अमेरिकन लोकांचे आहे, ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियन लोकांचे आहे, चीन चायनीज लोकांचं आहे, जपान जॅपनीज लोकांचं आहे. जगाचा नियम आहे. दुबई मुसलमानांची आहे, पाकिस्तान मुस्लिम राष्ट्र आहे. मग हिंदुस्थान हे हिंदू राष्ट्र कसं नाही? इथे बहुसंख्य कोण राहतात? बहुसंख्य हिंदू राहतात. मग इथला प्रत्येक कायदा आणि कानून हा बहुसंख्याकांचा विचार करूनच बनवायला पाहिजे. बहुसंख्याकांच्या हिताचा विचार करूनच इथले कायदे बनवले गेले पाहिजे. म्हणजे अमेरिकेत हिंदू राहत नाहीत का? राहतात. ते हिंदू राष्ट्र आहे का? नाही, ते अमेरिकन राष्ट्र आहे, ख्रिश्चन कंट्री आहे. इंग्लंड ख्रिश्चन कंट्री आहे, तिथे हिंदू सुखाने राहतात, मुसलमानही सुखाने राहतात. फ्रान्समध्ये फ्रेंच त्यांचा धर्माची कंट्री आहे, तिथेही मुसलमान हिंदू आपले जे जातात ते सुखाने राहतात, त्यांच्या नियमांचं पालन करतात. फ्रान्सचे सगळे कायदे कानून, इंग्लंडचे सगळे कायदे कानून, जपानचे सगळे कायदे कानून, चीनचे सगळे कायदे कानून हे तिथल्या बहुसंख्याकांच्या भल्याचे असतात. म्हणजे तिथे मुसलमान राहतात त्यांना लगेच कापायला सुरुवात होते का?
नाही, मग हे हिंदू राष्ट्र झाल्यावर लगेच इथे अहिंदूंना कापायला कशी सुरुवात होईल? घाबरण्याचं कारणच काय आहे? फक्त आमच्या नीती नियमाप्रमाणे तुम्ही राहा. इथे इहवाद येतो बघा. धर्माची लुडबुड रोजच्या व्यवहारात चालणार नाही. तुम्ही करा ना, उंबरठ्याच्या आत काहीही करा, कुठल्याही ईश्वराची प्रार्थना करा, काहीही करा, किती पूजा अर्चा घाला, आमचं काही म्हणणंच नाही आहे. बाहेर पडताना वेगळी आयडेंटिटी घेऊन बाहेर पडायचं नाही. कारण हे राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे. इथे बहुसंख्य हिंदू राहतात. पहिल्यापासून याची ओळखच हिंदू राष्ट्र म्हणून आहे. सप्त सिंधूच्या काठावर राहणारे ते हिंदू, हीच मुळात ओळख आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्रच आहे. निधर्म हा अस्तित्वातच नाही. तसं अहिंसा हाही शब्द अस्तित्वात नाही.